नमस्कार. टेक्निकल sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव sunil khude. मित्रांनो, आजचा विषय आहे, जी मी चूक केली ती तुम्ही करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपण एज्युकेशनची समजा एज्युकेशन एक चॅनल आहे माझा, त्या चॅनलवरच्या गोष्टी टेक्निकल चॅनलवर नाही दाखवायचे. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं आपल्याकडून की आपण म्हणजे आवड आपल्याला तयार होती की यूट्यूब व्हिडिओ बनवायचे, यूट्यूबवर व्हायचं आहे असं म्हणून आपण यूट्यूब चॅनल सुरू करतो. पण आपल्याला त्यावेळेला जास्त नॉलेज नसतं आणि आपण काय करतो, आवडीच्या नादानं आपण एका चॅनलवर समजा टेक्निकल चॅनलवर आपण व्हिडिओ अपलोड करतो. आणि व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मग तुम्हाला सांगतो, म्हणजे टेक्निकलचा चॅनल आहे आणि त्या चॅनलवर तुम्ही एज्युकेशनचं जर काय टाकलं तर चालणार नाही. ते म्हणजे तुम्ही मोबाईलविषयी टाका, काय अनबॉक्सिंग करा, मोबाईलचं अनबॉक्सिंग करा किंवा मोबाईलची सेटिंग, हे टेक्निकल चॅनलवर तुम्ही करू शकता. पण एज्युकेशनच्या चॅनलवर तुम्ही शिकवू शकता. म्हणजे तुम्ही कोणतेही म्हणजे एखादा सब्जेक्ट घ्या, कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही शिकवू शकता. तर असं बऱ्याचदा होतं. तर तुम्ही पण बघा की तुमच्या चॅनलमध्ये म्हणजे तुमचा कुठला पण असो, उदाहरणार्थ माझा टेक्निकल चॅनल आहे, तर टेक्निकल चॅनलवर मी काय केलं, एज्युकेशनच्या काही गोष्टी टाकल्या. तर त्या मी टाकायला नाही पाहिजे होतं. त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम येऊ शकतो. आपले सबस्क्रायबर कमी होऊ शकतात. कारण सबस्क्रायबरांना कळतच नाही की नक्की प्रॉब्लेम काय आहे. म्हणजे याचा अर्थ की त्यांना कळत नाही की हा व्हिडिओ कशा संदर्भात आहे, मोबाईलच्या रिलेटेड आहे का अभ्यासाच्या रिलेटेड आहे, त्यांना कळणार नाही. मग असं होऊ नये. तर तुम्ही जे काय तुमचा एकच ग्राफ तयार करा. म्हणजे तुम्हाला जे काय बनवायचे ते तुम्ही एकच बनवा. जर तुम्हाला टेक्निकल बनवायचं आहे तर तुम्ही टेक्निकलचंच टाका व्हिडिओ. तुम्हाला एज्युकेशनचं काय बनवायचं असेल तर एज्युकेशनसाठी वेगळा चॅनल करा. त्याच चॅनलवर तुम्ही मिक्सअप व्हिडिओ बनवू नका. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.